मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याकडे असणाऱ्या खूप मल्टिपल फाईल्स आहे, तर त्याला एका क्लिकवर रिनेम कसं करायचं, म्हणजे एकाच क्लिकवर त्यांची नावे कसे बदलायचे, तर ते बघूया आपण. यासाठी आपल्याकडे एक फोल्डर आहे, त्याला आपण क्लिक करून ओपन करूया. बघा या ठिकाणी फोल्डर आहे, यामध्ये खूप साऱ्या फाईल्स आहे. बघा या ठिकाणी ह्या फाईल्स आहे आणि याचे आपल्याला नाव चेंज करायचे आहे, रिनेम करायचं आहे याला. तर यासाठी आपल्याला रिनेम करत असताना ही जी खालची फाईल आहे त्याला आपल्या माऊसच्या साहाय्याने सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या कीबोर्डवरील जे शिफ्टचं बटन प्रेस करून ठेवा आणि जो ॲरो आहे अप्पर ॲरो, तर त्याच्या साहाय्याने या फाईल खालून वर सिलेक्ट करत जा. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्या कीबोर्डवरील F2चं जे बटन आहे तर त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर पहिली जी फाईल आहे ती सिलेक्ट होईल. ती सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे 1 टाईप केल्यानंतर या ठिकाणी जे इंटरचं बटन आहे त्याला क्लिक करायचं आहे. इंटरचं बटन जसं आपण क्लिक करू तर या ठिकाणी या सगळ्या फाईलचे नाव बदललेले आहे, हे रिनेम झालेले आहे. अगोदरचं जे नाव होतं ते निघून जाऊन आता 1 2 3 असं रिनेमिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी हे जे 1 1 आहे तर ते रिमूव्ह करायचं आहे. तर ते कसं करायचं ते बघूया आपण. या ठिकाणी परत खालची फाईल जी आहे त्याला सिलेक्ट करा. त्यानंतर कीबोर्डवरील शिफ्टचं बटन प्रेस करून ठेवा आणि अप्पर ॲरोला क्लिक करून वरच्या साईडपर्यंत जायचं आहे आपल्याला. ते गेल्यानंतर या ठिकाणी परत F2चं बटन जे आहे त्याला क्लिक करा आणि आता या ठिकाणी F2चं बटन क्लिक केल्यानंतर पहिली फाईलचं नेम सिलेक्ट झालेलं असेल. आता त्या ठिकाणी आपल्याला कीबोर्डवरील जे फुल स्टॉप आहे किंवा डॉटचं ऑप्शन आहे तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी डॉट टाईप करायचा आहे आणि आता इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर तो अगोदरचा जो 1 1 1 होता, या ठिकाणी फाईलचं नाव असलेला जो 1 1 1 होता ते निघून गेलेलं आहे आणि आता फाईल नेम 1 2 3 4 5 6 7 असं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका क्लिकवर या फाईलच्या नावामध्ये बदल करता येईल, रिनेम करता येईल. मित्रांनो, आता या फाईलला आपल्याला जर आपलं नाव द्यायचं असेल किंवा टेक्नो अथर्व 1, टेक्नो अथर्व 2, टेक्नो अथर्व 3 अशा प्रकारचं रिनेमिंग करायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला 1 क्लिकवर करता येईल. यासाठी आपल्याला ही जी खालची फाईल आहे परत ती सिलेक्ट करायची आहे आणि कीबोर्डवरील शिफ्टचं जे बटन आहे ते प्रेस करून ठेवा आणि अपर ॲरोच्या साहाय्याने वरच्या साईडला सगळ्या फाईल सिलेक्ट करायच्या आहे. त्यानंतर F2चं बटन प्रेस करायचं आहे. F2चं बटन प्रेस केल्यानंतर पहिली फाईल जी आहे ती सिलेक्ट होईल आणि त्याच्यामधलं नेमिंग सिलेक्ट होईल. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे टेक्नो अथर्व. बघा या ठिकाणी आपण आपल्या चॅनलचं नाव देऊया आणि आता इंटरचं बटन प्रेस करूया. इंटरचं बटन प्रेस केल्यानंतर या ठिकाणी बघा टेक्नो अथर्व 1, टेक्नो अथर्व 2 अशा प्रकारे हे ज्या फाईल्स आहेत त्यांचं रिनेम झालेलं आहे, नावामध्ये बदल झालेला आहे आणि आपल्याला एक्सपेक्टेड असलेले जे काही नावं आहे ते या ठिकाणी आपल्याला सहजपणे देता आलेले आहे. आता मित्रांनो, आपल्याला प्रत्येक फाईलला वेगवेगळे जर नाव द्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ही जी फर्स्ट फाईल आहे त्याला सिलेक्ट करा आणि आपल्या कीबोर्डवरील जे फंक्शन की आहे F2ची त्याला प्रेस करा. त्याला प्रेस केल्यानंतर फाईलचं नाव सिलेक्ट झालेलं असेल. आता याला आपण नाव देऊया, जसं अथर्व हे नाव दिलं. त्यानंतर आपल्या कीबोर्डवरील जे टॅबचं बटन आहे त्याला क्लिक करा.
टॅबचं बटन क्लिक केल्यानंतर आपल्या समोर दुसऱ्या फाईलचं नेम बदलण्यासाठी येईल. इथे आपण नेम देऊया, चेंज करूया, दुसरं नाव टाकूया, परत टॅबचं बटन दाबूया. त्यानंतर आपल्याला नावामध्ये चेंज करता येईल. त्यानंतर परत टॅबचं बटन दाबूया आपण. टॅबचं बटन दाबल्यानंतर पुढची फाईल येईल. त्या पुढच्या फाईलला सुद्धा आपल्याला नवीन नाव देता येईल. त्यानंतर टॅबचं बटन दाबा. त्या पुढच्या फाईलला सुद्धा आपल्याला नवीन नाव देता येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला एका क्लिकवर मल्टिपल फाईलचे नाव बदलता येईल. त्याचबरोबर नंबरिंग द्यायचं असेल तर ते नंबरिंग करता येईल, किंवा स्टेप बाय स्टेप आपल्याला प्रत्येक फाईलचे जर नाव बदलायचे असेल तर ते नाव सुद्धा आपल्याला या ठिकाणी बदलता येईल. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही मल्टिप्लाय फाईल ज्या आहे, खूप साऱ्या फाईल आहेत, तर त्याची नावे एका क्लिकवर बदलू शकतो. मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.